शिवसेनेच्या प्रभाग 4 मधील उमेदवार पूनम चव्हाण आपल्यासोबत आहे। पूनम चव्हाण या शिवसेनेच्या शहर प्रमुख आहेत आणि त्याच प्रभागात दोन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत। मॅडम, शुभेच्छांचा वर्षाव हा पूनम चव्हाण यांच्यावर होत आहे। अनेक शुभेच्छांचे फोन या निमित्ताने त्यांना येत आहेत आणि सगळे शिवसेनेमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे। आपल्यासोबत पूनम चव्हाण आहेत। मॅडम, दोन्ही उमेदवार तुमच्या प्रभागातील विजयी झालेले आहेत, काय प्रतिक्रिया? सर्वप्रथम मी या गावची ग्रामदेवता रामेश्वर सातेरीला मनापासून नतमस्तक होते। त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4 आणि मालवण शहरातले जे नागरिक आहेत, मतदार राजा आहे, त्यांनी जो शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांना जो कौल दिलेला आहे त्यासाठी सर्व मतदार राजांना मी इथूनच नतमस्तक होते। त्याचप्रमाणे ज्या लाडक्या बहिणी होत्या त्या लाडक्या बहिणींनी जो एकनाथ साहेबांवरती विश्वास दाखवला, शिंदे सेनेवरती विश्वास दाखवला, त्यासाठी सुद्धा मी त्यांची मनापासून आभारी आहे। त्याचप्रमाणे आमच्या नगरीतल्या नागरिकांनी जो कौल दिलेला आहे तो आणि कुठेही त्यांनी दाखवलेला विश्वास कमी पडू देणार नाही। त्यामुळे हा विजय तेच आहे, शिंदे सेनेचा आहे। आणि त्याचबरोबर आमचे जे किंग मेकर आहेत, त्याचप्रमाणे आमच्या पक्षातले सर्वच नेते मंडळी यांच्यासाठी